असावी, असलीच पाहिजे. पण कलियुगातल्या एवढ्या कठीण वातावरणात सुद्धा एक आदर्श घडून देणारा आपला हा नाम सप्ताह आहे. एवढ्या जंगलामध्ये मंगल करणं एवढं सोपं नाही. गाडी कशी आणली गाडीच्या ड्रायव्हरला माहिती आहे. जो शोरूमला पैसे खर्चतो त्याचं काळीच धडधड सरळ रस्ता असतानाही 25 कोसाचा अंतर, 2.5 कोसाचा 3 कोसाचं एक योजन होतं. लक्षात घ्या. असं अगदी 25 कोसाचं अंतर प्रभू रामचंद्राने उलट घेतलं असं काट्या कुट्यातून वनातून. प्रभू रामचंद्राची मर्यादा पुरुषोत्तम लीला अशी आहे की शबरीचा आश्रम काही वाटेवर नव्हता. पंपा सरोवराला वाकण देऊन वळण देऊन कर्नाटक आंध्र प्रदेश मधला प्रदेश आहे. शबरीच्या कुटियेकडे मुद्दामून गेले नाही, तिच्या प्रेमाच्या लोहचुंबकानं खेचून आणलं. तसं कितीही खडतर रस्ता असला आणि इथे एवढ्या छोट्याशा वस्तीत जरी सप्ताह असला तरी पांडुरंग महाराज रांजवन यांचं प्रेमाचं वलय असेल. आमचं सोडा, महाराष्ट्रातला कोणताही वक्ता त्यांच्या हाकेला उदेल विठ्ठला विठ्ठला. इथं येऊच तर वाटतं, इथं आल्यावर काय आनंद आहे, काय गोड वातावरण आहे, सगळे गोड माणसं आहेत, सगळे अत्यंत सुंदर वातावरण. हनुमानजीचं भव्य मंदिर आहे. मंदिराला काय करता, मूर्तीला पाहिलं की असं वाटतं की हनुमानजी आपल्याशी बोलतात. आणि कीर्तनाचं मुख समोरासमोर हनुमानजीच्या आहे. ऑटोमॅटिक ती ऊर्जा आहे. म्हणून आज अगदी या वडगाव, आहेर वडगाव या रांजवन वस्तीवर मातोश्री वैकुंठवासी द्वारिकाबाई देवबाई राघोजी रांजवन यांच्या पुण्यतिथीचा सोहळा आहे. नावही देवबाई आहे. काय पुण्य केलं असेल त्या मातेनं. जाणं आणि येणं हे आपल्या हातात नसतं. कोण्याच मुलाला आपल्या आई वडिलांना आपल्या लवकर आपल्या आयुष्यातून जावं असं वाटत नाही. पण काळ एवढा बलवान आहे, काळाची सत्ता एवढी कठीण आहे. सगळीकडे वशिला चालतील पण काळाजवळ वशिला चालत नाही. काळाला फक्त संतानच जिंकलं, अवतारी महापुरुषालाही नाही जिंकता आलं. विठ्ठला वैकुंठवासी देवबाई रांजवन या मातेच्या पुण्यस्मरणाचा सोहळा इथे सुरू आहे. मागच्या वर्षी एवढा कडक लॉकडाऊन होता तरी सुद्धा नामसप्ताह आपण केलाच. म्हणून अगदी त्यांचे सुपुत्र हरिभक्ती परायण मुक्तारामजी रांजवन, हरिभक्ती परायण मारुती रांजवन, स्वर्गवासी नितीन निवृत्ती रांजवन, बरोबर आहे ना. आणि आमचे परम आदरणीय हरिभक्ती परायण भजन सम्राट परममित्र पांडुरंगजी महाराज रांजवन या रांजवन परिवारानं आयोजित केलेला हा नामसप्ताह. या नामसप्ताहामध्ये ज्यांचे आशीर्वाद आहेत असे महंत गुरुवर्य हरिभक्ती परायण आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान लक्ष्मणजी महाराज मेंगडे बाबा, स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु स्वामी महाराजांच्या बंकट स्वामी महाराजांच्या संस्थांचे अगदी मठाधिपती बाबांचा कृपा आशीर्वाद आहे. उद्या काल्याची सेवाही त्यांचीच आहे. अनेक साधू संतांचा आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे. आज अगदी एकापेक्षा एक नामांकित मंडळी महाराष्ट्रातल्या मोठ्या व्यासपीठावर ज्यांची सेवा होत आहे
असे अगदी असणारे हरिभक्ती परायण ख्यातनाम मृदंगाचार्य आपल्या परिसराचं वैभव तालमणी कीर्तनाने कसं वाजवावं ते आमच्या परमस्नेही परममित्र बाजीराव महाराज काळे यांच्याकडून शिकावं. वाजवताना आळस नाही, लक्षात घ्या. एवढी चपळाई, पोषक, समर्पक. किती आडवा ताल म्हणू द्या, त्या आडवा तालाला तालावर आणण्याची ताकद आहे त्यांची. महाराज आहेत आमचे परममित्र ख्यातनाम महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार, भागवताचार्य, रामायणाचार्य. जीवस्य कंठस्य प्रेम, खूप मोठी श्रद्धा आहे त्यांची वारकरी संप्रदायावर, आणि त्याच्याशिवाय माणूस घडू शकत नाही. त्यांच्या बॅचचे लोक आजही स्वर लावता येत नाही. असे आदरणीय आमचे कल्याणजी महाराज देवडकर आहेत. हरिभक्ती परायण परम आदरणीय भवनजी महाराज बहिरवाल महाराजांची उपस्थिती आहे. आमचे बाबा आहेत तिकडून उभे. गेले 5 वर्षाचं अत्यंत स्नेहाचं नातं की ज्यांनी वांगी संस्थानला 2-3 कीर्तन घेतले. आर्मीमध्ये मिलिटरीमध्ये सेवा करून सेवा निवृत्त होऊनही पांडुरंगाच्या चरणी सेवा समर्पित करतात. वारकऱ्यावर खूप मोठं प्रेम आहे. हरिभक्ती परायण आमचे रोहिदास महाराज शेळके साहेब, हरिभक्ती परायण मोहन महाराज साहेब शेळके महाराज असे मला लागत. हरिभक्ती परायण ज्यांचं अगदी 10 वर्षाचं प्रेम आमचे वाणी मामा आहे. कुठेही कीर्तन असू द्या स्वतःची गाडी घेऊन हजर. म्हणजे वारकरी संप्रदाय आणि कीर्तनाचे एक रसिक आहेत ते. कोणी कसं कीर्तन केलं त्यांना विचारा. विठ्ठला विठ्ठला हरिभक्ती परायण आत्ताच अगदी महाराजांच्या बरोबर गोड चाल म्हणले. वयोवृद्ध असं वाटत नव्हतं इतकं जबरदस्त पडदीराव गातील, पण जबरदस्त रोडे महाराज बाबा आहेत आमचे. ते बाबा आहेत विनेकरी बाबा आमचे रांजवन महाराजांचे पिताश्री आहेत. ही काय माझ्या वडिलाची रसिका देवा. ते छोटे महाराज ते बाबा आहेत. आज अगदी आमचे परममित्र राजकीय क्षेत्र आणि पारमार्थिक क्षेत्र तोलामोलानं सांभाळतात. वारकऱ्यावर खूप मोठं प्रेम आहे. आमचे हरिभाऊ आहेत. सगळेच अगदी उपस्थित मंडळी. हार्मोनियम वादक काळी 2ला बरं राहिलं असतं, पण पुढची पट्टी घेतली कुणाची. सप्तकात वर येते, सप्तकात वर येते पेटी. किशोरभाई आहेत माझे परममित्र आदरणीय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भारुडकार, भजन सम्राट, कीर्तनकार. मी पहिल्यांदा कीर्तन सुरू केलं फेटा बांधला त्यावेळेस त्यांचं पहिलं भारुड, माझं पहिलं कीर्तन कुठं होतं माहितीये का? अगदी माजलगावच्या जवळ केसापुरी कॅम्पच्या खाली नाथरा नावाचं गाव आहे. आणि एका मोटरसायकलीवर राजदूतवर आम्ही 4 जण होतो. तुम्ही काय घाबरू नका, तवाही अशीच तब्येत होती आमच्या कठीण 18 दिवस ते माझ्या मळ्यात राहिले. खूप मोठं प्रेम की अगदी शेतकरी वर्गातून महाराष्ट्रामध्ये मोठ्या व्यासपीठावर जाणं एवढं सोपं नाही. आळंदी, पंढरपूर, चातुर्मास, ऋषिकेश, काशी अशा ठिकाणी अभ्यास करून मोठा माणूस होतो याच्यात नवल नसतं. पण शेती करून आपला व्यवसाय करून खेड्यात राहून एवढा मोठा अभ्यास करून एवढ्या लोकांची मन जिंकून कायम ठेवणे हे महत्वाचं असतं. म्हणून मी आदरणीय विष्णू महाराज बांडे यांची सुद्धा उपस्थिती आहे. कीर्तन संपल्याच्या नंतर तुम्हाला गोड विनोदाची मेजवानी भेटणार. विठ्ठला सुंदर स्वरा माईक सिस्टीम. एकदा सिस्टम करता टाळी वाजा. मी अनेक ठिकाणी कीर्तनाची तारीख घेताना 2 प्रश्न विचारतो. पैसे किती देता हे नाही, तुम्ही काय घाबरू नका. पखवाज वाजायला कोण आहे आणि सिस्टीम कोणाची, हे 2 प्रश्न महत्वाचे आहेत. पण इकडं आहेर वडगावला यायचं म्हटलं
आणि या परिसरात मला पखवाज वाजायला कोण आहे मला माहिती आहे आणि सिस्टम कोणाची हे माहिती. गोड सिस्टम आहे, अत्यंत उत्कृष्ट. आज अगदी गर्दी कमी जरी असली तरी गर्दी आहे. किती तरुण मित्रमंडळी उपस्थित आहे. तरुणाची गरज आहे. आपण कोरोनातून जगून वाचून आलो म्हणून टाळी वाजायला लावली. कीर्तन करमणूक नाही, मजाक नाही, कीर्तन उद्धाराचं साधन आहे. लोकांनी डोक्यातून हे वेळ काढून टाकावं की 2 तास करमणूक आहे. करमणूक नाही कीर्तन, कीर्तन उद्धाराचं साधन आहे. नाही तर करमणुकीचे साधन भरपूर आहेत. म्हणून येताना आपल्याला कीर्तन ऐकायला जायचंय, पण आपल्या उद्धारासाठी कीर्तन ऐकायचंय. याच्यासाठी येत चला. नाही तर आता असं झालंय, तुमची झाली करमणूक आणि आमचा झाला व्यवसाय. परिणाम काहीच नाही, परिणाम काहीच नाही. समाज सुधारला पाहिजे, व्यसनमुक्त झाला पाहिजे, त्यांनी एकत्रित यायला पाहिजे, हिंदू धर्माची अस्मिता ठेवली पाहिजे, शिवरायांचं चरित्र ऐकलं पाहिजे. एवढंच नाही, गळ्यामध्ये माळा घातल्या पाहिजे. एकादशी आज हरिदिनी, तुमचं भाग्य की तुम्ही कीर्तनात आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि एवढंच एक साधन राहिलंय की ते माणसाची बुद्धी जागेवर आणू शकतं. नाही तर कोरोनात लोकांनी माळी काढले हो. जे कच्च्या दिलाचे होते ना त्यांनी माळी काढून टाकल्या. संडे होया मंडे रोज खाए बटाटे, माळी त्यांनी काढून. सिर सलामत तो पगडी 50. कोरोना झाला, पॉझिटिव्ह निघाले, घरचे कदरले होते. अशा वातावरणात काही लोकांना माळी काढल्या. आपल्या भागात नाही, मी लांबच सांगतो जरा. काय परिणाम होणार आहे? 100 दिवस जगण्यापेक्षा 1 दिवस जग, पण गळ्यात अलंकार ठेवून जग. मेला तरी चालेल, काय हरकत नाही. 1 दिवस तर मृत्यू ठरलेला आहे, पण असं मरावं. या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे. या मरणावर असं मरावं की त्याचा त्रिभुवनी सोहळा व्हावा. विठ्ठला ज्ञानोबा सांगतात, मरण असं झालं पाहिजे, मरताना तो देवच झाला पाहिजे. म्हणे वाचा करणी, जयाचिया भजने देवाचिया वहाणी. ते शरीर जाती एक क्षणी देवची झाले. ज्ञानोबांची ओवी. ज्ञानोबा याचे पुढे सांगतात, अनेक सोहळे कट करता येईल जीवनातील, पण 2 सोहळे नाही सोडता येईल. देहाच्या गावा आलिया 18वा अध्याय. जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना म्हणू नये धनंजया जिया परी. नाही म्हणता येत नाही, कारण काळ रोज जरी मित्र असला तरी हे काळनळाची तोंडी घातिली लोण्याची उंडी. माखी पाख पाखडे तवही सरे. विठ्ठला विठ्ठला. यामुळे मरणाला कधी घाबरू नका. मरणावर एक रामबाण पर्याय आहे. गळ्यात माळ आणि मुखात नामस्मरण. काय करील काळ, काही करू शकत नाही. त्याच्यावर मला जास्त बोलायचं नाही. वातावरण कोरोनाचं येऊन गेलं, महाभयंकर लाट होती. भले भले गेले, त्या 3 प्रकारचे गेले. एक जास्त स्कोर झाला होता म्हणून गेले, काही जवळच्या कॉटवरचे मेले म्हणून हापकून मेले, आणि काही जण आपल्या घरातलं एक जणही भेटायला येईना म्हणून पश्चातापानं मेले. कोरोनाचं एवढं महाभयंकर वादळ. मग तुमचं आमचं भाग्य की तुम्ही आम्ही जिवंत आहेत. आम्ही जे जिवंत आहेत, आम्ही जे श्वास घेतो, आम्ही जे कीर्तनात आलो, आम्ही जे कीर्तन ऐकतो, एकादशी केली आज, याचं कारण आहे देवानं आम्हाला कीर्तन ऐकण्यासाठी जिवंत ठेवलंय. म्हणून कीर्तनात येत चला, टाळी वाजत चला, नामस्मरण घ्या. कारण की नाथाच्या अभंगातलं पहिलं चरण असं सांगतंय, बरवे झाले आज भरी नाही पडलो काळाची वाचून आलो
म्हणून आपण आता एकच प्रत्येक क्षणाला एकच आठवायचंय, देवा तुम्ही आम्हाला वाचवलं, आता आम्ही मंदिर बांधायला वर्गणी देणार, सप्ताहाला वर्गणी देणार, कीर्तन ऐकायला जाणार, चांगल्या सत्पुरुषांची सेवा करणार, मांस खाणार नाही, मदिरा पिणार नाही, कोणावर विनाकारण जळणार नाही. विठ्ठल मी सावध केले. आज अभंग निवडलाय, विश्ववंदनीय विश्वभूषण महाराष्ट्र भूषण श्रीमंत साधू वैराग्य महामेरू भक्तिराजारी सम्राट जगद्गुरु तुकोबारा यांचा 4 चरणाचा अभंग आहे. तसं पाहिलं तर हा अभंग सगळ्याच्या पाठ आहे. 4 चरणाचा अभंग आहे, शेवट चरण त्याची मागणी, लक्षात घ्या. म्हणून मी अगदी दोन्हीचा विचार करून या अभंगाला स्पर्श केला. मी अभंग कधी पण फेटा बांधल्यावर घेत असतो. विठ्ठल कीर्तन करून घेणारा परमात्मा असतो, आपण काही करत नसतो. त्याची इच्छा जशी असेल तशी सेवा होत असते. मी असंच करील, होणार नाही, ते होऊ शकत नाही, आणि ते कुणी वेळी समज करू नये. पण सांगायचं एक, आज अभंग तुकोबारांचा 4 चरण आहे. बघा, या 4 चरणामध्ये जरा गंमत आहे. आपण नेहमी जरी ऐकत असलो तरी तेच चिंतन एक व्यक्ती सांगू शकतो, किंवा सगळेच तेच चिंतन सांगतील असं काही नाही. आपल्या हिताच्या ठिकाणी जो जागा आहे त्याचे माय आणि बाप अत्यंत धन्यवाद आहे, पुण्यवान आहे. धन्य माता पिता, कोणाचे मायबाप धन्य, जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे. आम्ही ते इतके जागेत, एवढ्या हिताच्या ठिकाणं आपल्याला योग्य हित न कळाल्यामुळे या अभंगाचा विचार ऐकावा लागेल. विठ्ठल माय बापाला धन्यता का, कशामुळे, कशाबद्दल? मुलगा प्रश्न करील आणि आई वडिलाला धन्यवाद, त्याचं कारण आहे. त्याची कारण मीमांसा, उत्तर मीमांसा एवढी जुळती मिळती आहे. जरा उदाहरण घ्या. एखाद्या माणसानं 10 आंब्याची झाडं लावले, तुम्ही हा म्हणत चला, 10 आंब्याची झाडं लावले आणि 10 बाबळीची झाडं लावले. किती? बाबळीचे. आंब्याचं फळ कोणत्या झाडाला? बाबळीचं नाही ना, आंब्याचे. कबीरदास महाराज सांगतात, बीज बोए बबुल का आम कहां से खान. जर बाबळीचं बीज लावलं तर आंबा खायला भेटेल का? मी कशाबद्दल बोलतोय लक्षात घ्या. कशाबद्दल? पोळी लाटताना बाई रडकुंडी येते. पोळी लाटताना, पोळी पूर्णाच्या पोळीलाही म्हणते, सुधारित भाषा चपातीलाही पोळी म्हणते. आपलं कीर्तन असं सुट्या पैशासारखं असतं. पोळी लाटताना ती ताकदीनं बेलन लोटते पोळपाटावर. जर जुनी बाई बिचारी मावली असेल तर, आताचीला तर पोळीच करता येत नाही. चपट्या नाकाच्या चिंचाच नकाशा तयार. पोळी करता येत का, करता येत नाही? त्याचे बरेचसे कारण आहे, पण ते कीर्तनात सांगायसारखी नाही. बऱ्याचशा बिचारा मावल्याला आजूकही स्वयंपाक येत नाही. खेड्यापाड्यात बरे नाही, तू जरा बघा शहरला जाऊन मग कळतं. मेस मधून डबा येतो, सकाळी वडापाव तोडी किती कुत्र्यासारखा असा. काय जीवन आहे, काय जगणं आहे, काय नाश्ता, सुधारित भाषा नाश्ता. अरे कशाचा नाश्ता? इकडे खेड्यात येऊन पहा, दुधात भाकर चुरून पोटभर खातो आणि कणकून काम करतो, कोणताच आजार नाही. नाजूक बोलणं, मोठ्यापणा बोलण्याचा खूप. आम्हाला खूप अनुभव येते. महाराज तुम्ही चहा घेता का, कॉफी घेता का? मी म्हणलं तुझी जी इच्छा असेल ते पाच बाई. चहा तयार होतो. चहा तयार झाल्याच्या नंतर कप एवढा असतो. लक्षात येऊ द्या मला काय बोलायचं. मग ती स्टाईल वेगळीच असते. त्याला स्ट्रे, पुढं टेबल असतो काचाचा, त्याच्यावर ठेवल्या जातं 3च बिस्किट, त्यातलं एक कुत्र्याला टाकी. काय मोठी गंमत आहे. घ्या की महाराज चहा. एवढा कप कधी चहा पिणार आहे?
तर तिथं एक फरशी पुशिणारा वेटर असतो, काम करणारा, ते गावात हसत. आमची बारीक नजर कीर्तनकार माणसं आहे. मी त्याला हातून घेतलं, म्हणजे तू लय वेळचा हसतो. ते म्हणले महाराज तुमचा गोड गैरसमज आहे, चहा पिऊन तर पहा. कप काही मोठा नाही, छोटाच आहे. म्हणाले बाबा एवढा चहा कधी पिणार? म्हणजे तुम्ही मोठं घरात जास्त चहा भेटत नसतो, पिऊन बघा. मी 3 वर्ष झाले कामाला इथं, पण मी एकच फुरका मारला तर तळ उघडा पडला. मोठ्या पण असतो नाश्ता. आपल्या खेड्यातले लोक ते नाश्ता करायला गेले ना तर त्यांच्या ते दातातच बसून करतो. आमच्या गुरु महाराज नेहमी सांगायचं, एक सुशिक्षित बिचारी माऊली होती, मी त्यांची निंदा करतो असं नाही, परिस्थिती आज तशी आहे. चहा करायचा सांगितला मालकानं. 2 महाराज बसलेले पलंगावर. चहा करायचा. बरं चहा करायचा तर तिला चहा करता येईल. चहाला काय अवघड एवढं, पण ते जमाना ना. मग त्यांनी काय केलं, गोजरीचं कपाट उघडलं. त्या कपाटातून एक 50 पेजची वही काढली. पुस्तक होतं असं छापलेलं, आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं वर चहा कसा करावे याचं गायडन्स ज्ञान, मार्गदर्शन, कसा चहा करावा. मग त्याच्यात पहिल्या पानावर लिहिलेलं होतं, ती वाचित होती बरं का चष्मा लावून, आम्ही बघत होतो आमच्या गुरु महाराजांनी. पहिल्या पानावर लिहिलेलं होतं, जर सख्खे जवळचे पाहुणे आले माहेरचे तर फक्त दूध टाकणे. तिनं ते पान उलटलं की माझ्या छातीत दडदड व्हायला लागलं. दुसऱ्या पानावर होतं, मालकाच्या कडचे जर नातलग आले तर नुसतं पाणी वतणे. ते पान तिने उलटलं, म्हणलं बरं झालं. तिसऱ्या पानावर लिहिलं होतं, कुणी महाराज बुवा वारकरी जर आले तर आधा दूध और आधा पाणी. मला जमलं. आता त्याच्यात पातीलं घ्यायचं, ते लिहिलेलं होतं, पातीलं घ्यायचं, त्याच्यामध्ये दूध टाकायचं, अर्ध पाणी टाकायचं, त्याच्यात पत्ती किती टाकायची, साखर किती टाकायचं, हे सगळं झालं. पण 1 तास झाला तरी चहा होईल. उंच टाचाच्या चपला, काय थाट होता तो. आमच्या गुरु महाराजांनी विचारलं, आम्हाला खूप लांब जायचं, कधी होईल चहा? म्हणजे महाराज या पुस्तकाचे लेखक किती मूर्ख आहेत. पत्ती किती टाकायची, साखर किती टाकायची, दूध किती टाकायचं, पाणी किती टाकायचं सगळं लिहिलं हो. पण पातीला गॅसवर उलथट व्हायचं का पालथट व्हायचं हेच जर असं म्हणलं स्वयंपाक कसा होणार आहे चपाती लाटणारी बिचारी माऊली ताकदीनं चपातीची कणिक मोठी होती, पण तरी जेवढी लांब जायची ती कणिक तेवढी मागे यायची. शेवट त्या म्हातारीला राग आला, पोळपाटावरचा तो ती कणकीचा गोळा पुन्हा गोळा केला आणि त्याला फेकून. कुणी आणले म्हणले गहू हे. ज्यानं बाजारातून गहू आणले होते तो समोर आला. त्यावेळेस ती म्हातारी सहज बोलून गेली, तुला अक्कल आहे का? चांगल्या बीजाचे चांगले गहू आणले पाहिजे. मला काय बोलायचं तुमच्या लक्षात आलं? जर अगदी बाबळीचं झाड लावलं तर आंबा कसा खायला भेटेल, तसं बीजच जर खराब असेल तर त्याचं फळ कसं भेटेल? 2 उदाहरण सांगतो या बीजामध्ये. एक प्रातिभाषिक सत्तेतल्या व्यवहारातलं बीज आहे, एक ईश्वर सत्तेतल्या व्यवहारातलं बीज आहे. डोक्याच्या वरून जाऊ शकतं, पण घेण्याचा प्रयत्न करा. विठ्ठल विठ्ठल.